अनंत प्या, आनंदी रहा। सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात ठेकेदारांची मक्तेदारी निर्माण झाले। बांधकाम विभागाकडे कामे मंजूर होऊन आल्यानंतर ती कामे मिळवण्यासाठी या ठेकेदारांकडून सर्व प्रकारचे प्रयत्न केले जातात, मात्र कामे पूर्ण होताना दिसत नाहीत। तसेच अनेक ठिकाणची कामंही अत्यंत निकृष्ट दर्जाची होत आहेत। याबाबतच्या तक्रारी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून प्राप्त झाल्या आहेत। त्यामुळे सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील ठेकेदारांची ही मक्तेदारी मोडीत करणार असून अशा ठेकेदारांना ब्लॅकलिस्ट केलं जाईल असा इशारा भाजपचे जिल्हाध्यक्ष राजन तेली यांनी दिला आहे। पाहूयात। सगळे सरपंच आज सरपंच संघटनेची स्थापना भारतीय जनता पक्षाच्या आज एकमताने या ठिकाणी झाली आणि दीपक नाईक हा तालुका दीपक नाईक हे सरपंच संघटनेचे अध्यक्ष त्या ठिकाणी झाले। उपाध्यक्ष म्हणून एक हनुमंत पेडणेकर मळगाव आणि सावित्री पालेकर आंबोली आणि सचिव हेमंत मराठे अशी आज नेमणूक सगळ्यांना म्हणजे या ठिकाणी झाली। सरपंच जवळजवळ किती सही झाले? नाही टोटल सगळे मिळून म्हणजे सावंतवाडी तोडामार्ग सगळे मिळून सरपंच 98-99च्या जवळपास सगळे होते। अधिक सरपंच उपसरपंच यांना आज निमंत्रित केलेलं होतं। आज संघटनेची त्या ठिकाणी स्थापना करत असताना संघटनेच्या या सगळ्या सरपंच उपसरपंचांनी संघटनेच्या कामात सहभागी व्हावं आणि आता मोदी ॲट 9चा जो कार्यक्रम संपूर्ण देशभर सुरू आहे, एक आठवडा अजून वाढून मिळालेला आहे। 10 जुलैपर्यंत त्यांनी जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत त्या ठिकाणी पोचावं अशा प्रकारची विनंती पण त्यांना केली। त्यांच्या ज्या काही अडचणी होत्या त्या अनेक अडचणी त्यांनी सांगितल्या। 15 वित्तविभागाच्या बाबतीत सांगितल्या, ऑपरेटर जो नेमतो त्याच्या बाबतीतलं सांगितला, जिल्हा परिषदच्या काही अडचणी आहेत की ग्रामपंचायत कामं करायला देत नाहीत। या सगळ्या अडचणी त्यांच्या त्या एकतर पालकमंत्र्यांबरोबर त्या ठिकाणी त्यांची बैठक त्या ठिकाणी घेऊ, पण त्याचबरोबर जिल्ह्याच्या प्रशासनातले जे काही अधिकारी आहेत, आता मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत, CO आहे, सोमवारी त्यांची बैठक CO असतील, कलेक्टर असतील, या सगळ्या सरपंच संघटनेला घेऊन स्वतः मी या ठिकाणी जाईन। तसंच 10 तारीखला DPDC आणि या सगळ्या बैठका आहेत, तर त्याच्यात यांच्या गावातले जे काही विषय असतील ते सगळे विषय त्यांनी त्या ठिकाणी मांडावे अशा प्रकारचा निर्णय झाला। तर गेल्या वर्षी जवळजवळ 450 कोटी रुपये हे बांधकाम खात्याचे रवींद्र चव्हाण साहेबांमुळे मिळाले। आमचा प्रयत्न असा आहे की हे किमान 1000 कोटीपर्यंत आपल्या जिल्ह्याध्यक्षांनी जायला पाहिजे आणि सरपंच आणि गावातली आमची संघटना म्हणजे बूथ अध्यक्ष, शक्ती केंद्र सगळ्यांनी मिळून स्थानिक असलेली कामं, मोठी बजेटची कामं ही त्या ठिकाणी सुचवावी अशा प्रकारची विनंती पण त्या सगळ्यांना त्या ठिकाणी केली। तसंच काल जो निर्णय राज्य सरकारने घेतला आहे आंबोली आणि गेळेचा, त्या संदर्भात शासनाचे म्हणजे आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री शिंदेसाहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, पवारसाहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नेते रवींद्र चव्हाण साहेब, तसंच नारायण राणे साहेब आणि शिक्षण मंत्री या सगळ्यांचा ठराव आजच्या बैठकीत या ठिकाणी घेण्यात आला। आजचा सगळा जो मुद्दा होता
तो संघटना मजबूत करणे, गावातल्या सरपंचांनी लोकप्रतिनिधीबरोबर आपली संघटना पण त्या गावातली सांभाळणं आणि एकत्रित काम करणं हा प्रमुख उद्देश होता. सगळ्या सरपंचांना मनापासून धन्यवाद देतो की 2 दिवसापूर्वी सांगून सुद्धा मॅक्झिमम सरपंचांनी या ठिकाणी पाऊस असताना सुद्धा उपस्थिती लावली, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. 1000 कोटी पाहिजे म्हणून जिल्ह्यासाठी की सावंतवाडी जिल्ह्यात म्हणजे गेल्या वेळी त्यांनी आमच्या 450 कोटी रुपये दिलेत. आमचे प्रयत्न असे आहेत की यावेळी आम्ही किमान 1000 कोटीची मागणी रवींद्र चव्हाण साहेबांकडे करतो आणि यावेळीच्या सप्लिमेंटरी बजेटमध्ये सुद्धा जे काही प्रमुख रस्ते सगळेच काही सप्लिमेंटरी बजेटमध्ये मिळणार नाही याची खात्री आमका, पण जी काही प्रमुख कामं आहेत बोडगे सोनवडे घाट किंवा अशी अनेक जी काही प्रमुख कामं आहेत त्याच्यात जास्तीत जास्त पैसे मिळण्यासाठी आमच्या या ठिकाणी प्रयत्न असणार. आणि त्याचप्रमाणे सावंतवाडीचे उर्वरित प्रश्न म्हणजे जसं आता काल आंबोली गेले झाला, उर्वरित प्रश्न म्हणजे हॉस्पिटलचा प्रश्न आहे, हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अंतिम टप्प्यात येऊ अंतिम टप्प्यात हे सगळे सोडवण्यासाठी जसे प्रयत्न सुटल्याच जमा आहे तर अजून अधिकृत त्याची जी हे व्हायला पाहिजे. केसरकर आता केसरकर मला काय बोलायचं नाही, केसरकर दावे हे आता तुम्ही लोकच वेळोवेळी सगळे लिहित आहे काय सुटला आता काल जी ऑर्डर झाली कालची आंबोली गेल्याचा आम्ही कधी सुटला म्हणून सांगितलं की ज्यावेळी काल कॅबिनेटचा निर्णय झाला कालचा तो निर्णय झाल्यानंतर सुटला तसा तो निर्णय आमच्यापर्यंत आला. त्याच्यातल्या ज्या काही अडचणी आहेत त्या राजघराण्यावर बसलं पाहिजे, बाकीच्या अडचणी आहेत त्या सगळ्या सुटल्या पाहिजे, त्या शेवटी 100% पूर्ण होते. एक तो आपण सुटला म्हणून म्हणू ना, म्हणजे सुटला नाही असं म्हणणार नाही, सुटला असंच आपण त्याही त्याचा अर्थ करतो. अशा अनेक केसरकर काय बोलतं ते मला माहीत नाही, पण तुम्ही सगळ्यांनी एक लक्षात ठेवायला पाहिजे की या सगळ्या विषयाचे भूमिपूजन कधी झालं, सुरुवात कधी झाली. आपण ज्याही पाठ ठोकून ज्याही घेतो की बाबा 25 वर्षानंतर या आंबोली गेल्याचा विषय आम्ही आता मार्गी लावला आणि मी परत पाठ ठोकून घेतो, ती पाठ कोणी ठोकून घेता कामा नये. शेवटी आपण सगळे जनतेचे सेवक आहोत. मी हॉस्पिटलचं उद्घाटन दुसरी निवडणूक आली तरी मी करत नाही. या सगळ्या गोष्टीची जाणीव त्या ठिकाणी असली पाहिजे. हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांचे मला आभार मानेल, पण सगळे आभार मानताना 10, 15, 20, 25 वर्ष एखादा निर्णय यायला लागला तर ते ह्या जिल्ह्याच्या आणि लोकांच्या भल्यासाठी ते योग्य होणार नाही. आणि म्हणून आमचे प्रयत्न असे आहेत की आता आम्ही डायरेक्ट हा राज्याच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनाच घालतो आणि जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांच्या माध्यमातून तर ते आम्ही प्रयत्न या ठिकाणी करतो आहे. तेच प्रयत्न पुढच्या काळात या जिल्ह्याच्या विकासाला राहणार. आणि आम्ही आता तुम्ही 1000 कोटी सांगितलं तर 1000 कोटी हे राज्याच्या तिजोरीतून डायरेक्ट जिल्हा परिषदच्या बांधकामला आपल्याला या ठिकाणी मिळावे असे प्रयत्न या ठिकाणी आम्ही करतो. आता जबाबदार आहेत की नाही मी बोलणं चुकीचं होतं, कारण शिक्षण आता जी सध्याची जी परिस्थिती आहे आपल्या जिल्ह्याची शिक्षण सेवा आता भरायला आम्ही भाग पाडतो, पण शेवटी या सगळ्या गोष्टीचा विचार त्यांनी पण करायला पाहिजे. आपल्याकडे जबाबदारीचं खातं आहे तर त्यांनी सुद्धा जबाबदारी त्या ठिकाणी केली पाहिजे ना त्या सगळ्या गोष्टी. मी नाही म्हणणार 100% केलं पाहिजे. 114 शाळांना एकही शिक्षक नाही. आत्ता जे आपण नेमून त्यातलं ते मिळते. शेवटी गट शिक्षण अधिकाऱ्यांची सर्कस सुरू आहे. आज गेली 13 वर्ष या जिल्ह्याचे रिझल्ट 10वी 12वी जर पहिले येतात तर शिक्षकांच्या बाबतीत सुद्धा आपला निर्णय पर्यायी तरी काय असेल, जसा आता पर्यायी निर्णय जिल्हा परिषद आपण काढतोय त्यांना सुद्धा काढायला देत नाही. म्हणजे पालकमंत्री आणि जिल्हा परिषद सीओने एक निर्णय काढला होता आत्ता जो काढला तो त्याला सुद्धा काही अडचणी त्या ठिकाणी आल्या. ते येता कामाने माझं म्हणणं एवढंच होतं की त्यांना कधी सोडायला पाहिजे होतं की आमच्याकडे ज्यावेळी दुसरे शिक्षक या ठिकाणी येतील
आत्तासुद्धा आम्ही राज्य सरकारला एक पत्र लिहिलं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना की तुम्ही या भरत्या करतानाचं धोरण बदललं पाहिजे. कारण इकडे येणारा कुठलाही जो स्टाफ ज्यावेळी बाहेरून आपण भरतो काही तो बदलीच्याच वाटेवर होतो. हजर होण्यापुरता चुकीचं आहे. जरी एखादं सांगा 100% चुकीचं आहे ते. जरी महाजन साहेबांनी केलं तरी ते चुकीचं आहे की बदल्याचे निर्णय त्या ठिकाणी होता कामा नये होते. हे चुकीचे निर्णय झाले. त्यामुळे मुलांच्या शैक्षणिक याच्यावर परिणाम होतो आणि म्हणूनच आत्ता जे शिक्षण सेवक या ठिकाणी भरतायत कारण ह्या सगळ्या संदर्भात सुद्धा जसं आपण म्हटलं बा रत्नागिरीचे भरतो. रत्नागिरीपूर्वी आम्ही भरणार होतो. प्रश्न एवढाच होता की आपल्या राज्याचे प्रधान सचिव जे ह्या खात्याचे आहेत त्यांचं जे काही बाबा कोर्टाचा अवमान होईल औरंगाबाद खंडपीठात एक याचिका आहे त्याचा अवमान होईल हे बघा वगैरे वगैरे असं करून ते होतं. आणि ह्या सगळ्यावर मार्ग शाळा सुरू होणारी माहिती असताना अगोदर व्हायला पाहिजे होतं आणि ह्या जर सोडल्या नसत्या जर शिक्षक सुटले नसते अशी परिस्थिती या ठिकाणी आली नसते. तेवढंच शिक्षक पाहिजे भागू शकतो. त्या बदल्यामध्ये काही गौड बंगाल आहे नाही गौड बंगाल हे गौड बंगाल म्हणणार नाही. जिल्ह्याचं नुकसान करून शिक्षक सोडले काय गौड बंगाल हा विषय नाही आहे. प्रश्न एवढाच आहे की मिसमॅनेजमेंट आहे. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये जो आपला मतदारसंघ बघण्यासाठी हे सगळे प्रयत्न ते आमदार हे सगळे करतात. पण माझा त्या आमदारांना विनंती आहे की ह्या सगळ्या गोष्टी किमान म्हणजे एक तर पहिली भरती करताना आमचा असा प्रयत्न या ठिकाणी राहील की 80% स्थानिक लोकांना तुम्ही प्राधान्य द्या. किमान 80%. आणि समजा तुम्ही आता इथले कोण मिळत नसतील इथल्या कुठल्या तुम्हाला समजा कुठल्या कास्टचे तर बाहेरचे घेताना त्याला बदली मिळणार नाही. किमान त्याला 5 वर्ष तरी बदली मिळणार नाही 10 वर्ष बदली मिळणार नाही असा काहीतरी निर्णय या ठिकाणी व्हायला पाहिजे. तरच म्हणजे ह्याच खात्यात नाही तर सगळ्याच खात्यातली अडचण आहे. हो 100% चुकीचं सांगतो ना मी बोललो आता ना चुकीचं 100% व्हायला पाहिजे 100% व्हायला पाहिजे. आणि त्याच्यात मुद्दाम म्हणायला हरकत नाही की आम्ही थोडं कमी पडतो. म्हणजे आमच्या जिल्ह्यातलेच आता आपण ठाकर समाज म्हणतो आमचं ST मध्ये येतात तर त्यांना द्या तुम्ही. आपल्या जिल्ह्यातली एवढी मुलं आहेत त्या लोकांना पुढाकार करून द्या. बाहेरचे येऊन हे करण्यापेक्षा आमच्याकडे खूप निकोपपणे हे सगळं केलं जातं. त्या मुलांना सगळ्यांना सहकार्य करा. बोला. दुसरे केसरकर काल असं पत्र बोलताना की आता जिल्ह्याकडे आपण अधिकचं लक्ष देणार जिल्ह्यातल्या माणसांबरोबर काय फेरबदल आहेत की काय ना मला केसरकरच त्याचं उत्तर देऊ शकतो. नेहमी सांगतात. आता तुमच्या तिसरा पार्टनर आपल्या आंतरिक जो विषय आहे तिकडे आमचा जिल्ह्यापुरता बोला. जिल्ह्यात आहेत नव्हते नाही आमच्या जिल्ह्यात तो काय फरक नाही पडणार. आमच्या जिल्ह्यात त्या कुठल्या गोष्टीचा फरक नाही. ह्या जिल्ह्यातल्या आमची आता संघटनेची जी बांधणी आहे त्या बांधणीप्रमाणे संपूर्ण जिल्ह्यातली जी आमची बांधणी आत्ताची जी आमची बांधणी आहे त्या बांधणीप्रमाणे आमचे प्रयत्न 100% भाजप करणं आहे. 100% भारतीय जनता पक्ष या ठिकाणी वाढवणं 100% लोकसभेचा उमेदवार भाजपचा असणं 100% आमदारकीला भाजपचे उमेदवार असणं 100% जिल्हा परिषद नगरपालिका ह्या सगळ्या भाजपचा असणं हा आमचा उद्देश आहे. आत्ता जर आपण सरपंचांची त्या ठिकाणी गर्दी बघितली असेल तर या विधानसभेचे सगळे सरपंच आज मॅक्झिमम सरपंच भारतीय जनता पक्षाने ते सगळे आलेले होते आणि त्या दृष्टिकोनातून संघटनेवर भर हा भारतीय जनता पक्षाने या ठिकाणी दिले. भाजपचा उमेदवार मतदार भाजप हीच सगळ्यांची लोकांची मागणी आहे. फक्त भाजपा. तुम्ही काय राहणार राहणार की नाही हे बघ मी राहणार पार्टी ठरवलं. पार्टी ठरवलं. भारतीय जनता पक्षात अशी स्वतंत्र मी तू करण्याची पद्धत नाही. सामुदायिक निर्णय होतो तो निर्णय पार्टी नेतृत्व घेणार पार्लमेंट बोर्ड घेणार. म्हणजे दुसरा एक विषय आहे सार्वजनिक बांधकाम खातं तुमच्याकडे सावंतवाडी आंबोली रस्ता खराब झाला तुमचे काही पदाधिकारी काय बांधकामकडे गेले त्यांचा तुमच्या मंत्र्यावर विश्वास नाही की काय म्हणजे ते डायरेक्ट मंत्री असं नाही. बघा कसं आहे मंत्री नाही पण आता काम झालेलं रस्ता जर खराब झाला असेल
तर मंत्री रस्ते करत नाही ना, हो, मंत्र्यांच्या- कॉन्ट्रॅक्टर रस्ते करतात ना. आता आमची मागणी अशी राहणार आहे, मंत्र्यांकडे राहणार आहे, त्या खात्याच्या अधिकाऱ्यांकडे राहणार आहे, ज्याने कोणी केलं असेल तो ब्लॅकलिस्टला पडला पाहिजे आणि त्याला पुन्हा कुठलंच काम भेटलं नाही. मागणीसाठी आम्ही ही मागणी होती. एक ना, मला तर माहीत नाही, पण माझं म्हणणं त्याला एकच माझं पूर्ण होतं. टार्गेट काहीतरी वेगळं असेल पण सावंतवाडी तालुक्यातले बहुतांशी रस्ते हे खराब झाले, त्याबाबत तुमचे पदाधिकारी का बघत नाही? बघा, पदाधिकारी मी सांगतो, विधानसभेच्या क्षेत्रातले कुठले रस्ते खराब झाले असतील आणि कोणी जर चुकीचं केलेलं असेल तर त्याची किंमत त्याला चुकवावी लागेल. 100% तुम्ही अंडरलाईन करा, त्याच्यात कुठली अडचण येणार नाही. 10 तारखेला पालकमंत्र्यांच्या माध्यमातून त्या अधिकाऱ्यांच्या सूचना देऊन त्या लोकांना नवीन कामच भरायची नाही. आपल्या ह्या विधानसभेतली अडचण अशी आहे की ठराविक ठेकेदारांची मक्तेदारी याच्यापूर्वी होती, आजही आहे. कामं घेऊन ठेवतात, कामं करत नाही. ज्या ज्यावेळी येईल त्यावेळी त्यांना सांगून सगळं झालेलं आहे. नाही झालं तर ती अडचण दूर करू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.